नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सौरभ राजेंद्र सोनवणे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांच्यातर्फे एक ॲड नुकतीच जाहीर करण्यात आलेली आहे. 7,000 पुरुष सुरक्षा रक्षक यांच्यासाठी ही कंत्राटी भरती आहे. सर्वात महत्त्वाचं, ह्याची शेवटची तारीख ही 10 मार्च आहे. त्याआधी हा फॉर्म भरणं गरजेचं आहे. हा फॉर्म ऑनलाईन पद्धतीनं वेबसाईटवरती अवेलेबल आहे. त्याच्यासाठीची वेबसाईट मी तुम्हाला इथे ऑलरेडी दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता आहात. शिवाय या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही याची संपूर्ण ॲड पण तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. कृपया ती ॲड नीट बघा. या ॲडसाठी, या पदांसाठी तुम्हाला 12वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. फक्त आणि फक्त महाराष्ट्राचा रहिवासीच हा फॉर्म भरू शकता आहात. त्या उमेदवाराचं वय हे 18 ते 28 असणं हे मात्र बंधनकारक या दरम्यान करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, असा हा ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी काही गोष्टी या गरजेच्या आहेत. त्या म्हणजे दॅट इज तुमचा भ्रमणध्वनी क्रमांक, दॅट इज मोबाईल नंबर, आधार क्रमांक, पॅन कार्ड, जो तुमच्याकडचा परमनंट अकाउंट नंबर तो इथे असणं गरजेचं आहे. शिवाय तुमचं 12वी उत्तीर्ण असलेलं गुणपत्रक देखील इथे गरजेचं आहे. महाराष्ट्राचा अधिवास म्हणजे डोमिसाईल असणं गरजेचं आहे. मित्रांनो, याच्यासाठीचं जे परीक्षा शुल्क आहे ते 250 रुपये आहे. ही ॲड मात्र 12वी पास विद्यार्थ्यांसाठी आहे. सो मी सजेस्ट करेन की जर तुम्हाला गरज नसेल आणि तुम्हाला एखादा गरजू विद्यार्थी वाटत असेल तर त्यांना या माझ्या व्हिडिओची लिंक तुम्ही नक्की शेअर करा. मित्रांनो, मी सौरभ राजेंद्र सोनवणे.